मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे आपलं पुणे चॅनल डेली ब्लॉग मध्ये. तर रविवारची सकाळ झालेली आहे, फ्रेश वगैरे झालेलं आहे, कामं बरीच बाकी आहेत. तर मस्तपैकी बनवलेत नाचणीचे डोसे आणि बटाट्याची भाजी आणि एक ग्रीन चटणी. चला नाश्ता करूया आणि बघूया आजचं काय घडामोडी, काय विशेष आपलं काय बघू आणि नाश्ता एन्जॉय करूया. आधी नाचणीचे डोसे वाईट कुरकुरीत क्रिस्पी एकदम बनवलंय, कडक डोसा एक खाऊया आणि नंतर भेटूया, बघूया कसं काय. ओके, नाश्ता करतो, या नाश्ता करायला या. हे बघा इकडे स्टार्ट झालंय, मला नाही दिलंय बघा, मी घेतोय हाताने. काय आहे? मग बाकी सगळं तू दिलंय. अरे हा, इथे काय नाही. चला संपवायचंय मला. कशी बघते बघा. मित्रांनो आले बघा कुठे आपण. कुठं आलोय? टेंट हाऊस मध्ये, शिवच्या टेंट हाऊस मध्ये. काय बोलतो? हा बघा अश्विक. अश्विक नाव सांग. या या. अश्विक नाव काय? नाव काय तुझं? बी ए बोल ए. बी. बोल अश्विक, बोल अश्विक. अश्विक बोल. अश्विक बोल. बोल जीपसर. नको नको मारू नको मारू नको. गाडी नाव सांगितलं. कसला कडक टेंट हाऊस आहे. हा जीप जड आहे. अरे वा वा, बघ सांगतोय बघ आता. हे बघा, हा बघा भाई, तुझ्या घरात आलोय मी. तुझ्या घरात कसं आहे बोल, कसं आहे घर? कसं आहे? मस्त आहे ना घर? विचार मित्रांनो. बोल मित्रांनो. बोल लागेल ना मित्रांनो. बोल बोल मित्रांनो. ना बोल पप्पा. बोल ना. मित्रांनो शुभ सकाळ आणि होम राधे गावची मामो को मला गावाला जायच. तू काय करणार? अश्विक नाही उचलला, अश्विक नाही उचलला. ए भाई बॉल घेऊन मारतो कसलं हे. एक चुकलो. ए ढेंगडे ढेंगडे नाचो नाचो भाई, नाचो नाच ना. ए, लागेल. नाचो. ए, ढेंग, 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 ढेंग. काही ए मला चला आपल्या घरी जाऊ द्या मला. तुला काय बोलायचं बाबू? तुला काय बोलायचंय? हा तुला काय बोलायचंय? ए सोड माझ्या भावाला. सोड सोड. मी तर बायचं आहे. सोड, मी बायचं आहे. मी बायचं आहे काय? माझा भाव आहे ये तो. मग. ए पप्पा. अरे बच्चा. आशिक भाई वाचव ना यार, काय बघत वाचलं. मित्रांनो, आम्ही 3 गँग आणि 2 आमची गँग एक पुढे गेले. तर आम्ही चाललोय आणि हे बघा एक 3:30 आहे ना आमच्या. थोडं हळू घ्या स्पीड ब्रेकर वरून. तर चाललोय आम्ही कुठे कुठे काय माहिती. तिला सांग बघू तुला कुठे आलं सांग. तुला कुठे आलं सांग. त्यालाच माहित नाही. गावाला. लहान असतं गावाला. गावाला ने रे एकदा शॉपिंगला गावाला चालू. शॉपिंगला काय घ्यायचं ते बघू, आता दाखवतो मला. अजून 2 बाईक वरनं गेलेत आणि गावाला जाऊया आपण. ठीक आहे, पाऊस आला जाऊया मासे पकडायला यार. हा त्या शॉप मध्ये भेट. ताई काय घेते ते बघू, हे काय घेते ते बघू. चला. ते आली आणि इकडे पाणी गाड्या चालल्यात. तुझ्यात नाही बाई. हा 17 घेऊन टाक बाई. मला दिला स्वतःसारखं घेऊन 17 घे. 17 सांगायचं ना काय ते म्हणून विचारलं. 17 घे. 17 काहीच काय तरी झालंय वाटतं इथं. कुठे गेले हे 2 जण? त्यांच्यासाठी मी शूट चालू केलंय. हा नाही येत इकडनंच आहे. काय करे बघ, हे बघ इथं तू दिसतोय. हे बघ इथं तू दिसतो, तिथं हे दिसतंय. हा डबल डबल. फायनली आम्ही काय घ्यायला आलो बघा. हिटर हिटर घेतोस? हिटर नाही भाई, वॉशिंग मशीन. कोणी आहे? पहिले ह्याच्यात कपडे कोणाचे टाकले? माझे. बघायचे तुला? वरपूल. काय कुठली? बरोबर बोलला. की बघा आम्ही फायनल केले वॉशिंग मशीन. असं पण असतं का? आपण पण दिसतं, आपण म्हणजे बोलतो ते पण होतं. पप्पा ओके, हीच घ्यायचे का? आम्ही घेतोय वॉशिंग. ही छोटी आहे. अच्छा, ही नको. ही छोटी नको. आहे. ही 54.5 आहे हा आणि ChatGPT ला 56 विचारलं.
56 आहे. ओके. आणि हाईट हिची हिची 98 आहे हा. आणि तिची 96. गाईज इकडे तयारी चालू आहे. उद्याची मनी आहे बघा, मनी होते दाखव गं. दाखव. ओके. आणि तिकडे पिल्लूचा फोन चालू आहे. यायचं ना तू पण सोन्या. तिकडे फोन चालू आहे. काय नाही माहिती. गावाला अरे वा जाऊया आपण गावी. तर इकडे तयारी चालू आहे. मग यांनी मला दिलं तर मी यांना काहीतरी देणार. काय देणार मला? ओ माय गॉड चेअर केला नाही नाही, मग मी पण तुम्हाला वाण देणार. वाण वाण वाण. जाऊया आपण. वट पौर्णिमा आहे उद्या. वट्ट पौर्णिमा यांची गाई सगळ्यांनी 11च्या आधी पुजून घ्यावे. चा मुहूर्त आलेला आहे. सकाळी 11च्या आतमध्ये पुजावे. काय का सांगा याच्यामध्ये कितीचा टायमिंग आहे मम्मी? मम्मी 11च्या आधी, 11:45 आधी पुजून झालंच पाहिजे. नंतर पुजतात लोक, पण तो टायमिंग एवढा खास नाहीये. 11:45 आधी जे पुजेल तो टायमिंग छान, म्हणून आम्ही 10 वाजताच जाणार. ठीक आहे, मग उद्या भेटू नाही. येस. उद्या घरी उद्या जाय भेटू. हा घरी जायच्या आधी सांग. हम्म. ठीक आहे. हो सॉरी, पूजायला जायच्या आधी, हो. घरी जायच्या आधी सांगतो. जरूर. ठीक आहे. हे झालं तुझी तयारी? झाली का? झाली तयारी? चालेल. सिंगल सिंगलच करायचं हा, ना? सिंगल सिंगल डबल तुला वाटत तसं. पण 2 हे कर, 5-5. हे तुझी दुसऱ्यांदा आहे की एक पाच तिसऱ्यांदा आहे? तिसऱ्यांदा आहे ना? तिसऱ्यांदा. मग तुला माहिती नाही? कसं? किती झाले हे? ते 8 झाले. चला नाहीच. मित्रांनो, संडे झालाय, संडे गेलाय आणि मस्तपैकी आज बुक केलेलं आहे वॉशिंग मशीन. बघितलं तुम्ही तर येईल उद्या परवा घरी आल्यावर बघूयाच आपण. वरपूलची केलेली, वरपूल काय ते आहे ना कंपनी, ती केलेली आहे. तर बघूया. मी चप्पल आणलेली आहे. हा, मम्मीने बघा, ही पावसाची चप्पल ही पावसाची. ही पावसाची चप्पल, ही डिझाईन लग्नाची वाटते मला. असं दे ना, मला बसणच येत शॉपिंग होती, झालेलं आहे घेतली. कारण की आज रविवार होता. छत्री वगैरे सर्व झालेलं आहे. तर बघूया. आज झाली वॉशिंग मशीन बुक. ते येईल काय ग मम्मी? हा, वॉशिंग मशीन झाली खूप, आम्ही तर खूप. तर पटापट कपडे धुवा, कपडे सुकवा, सगळे एकसाथ. तर येऊ दे, उद्या परवा येईल डिलिव्हरी. तर बघूया आपण कशी काय आहे ते आपण बघूया. तर मेन गोष्ट आमचं हे आहे की इथून ती वर गेली पाहिजे, असा आम्हाला डाऊट. आता प्रश्न मोठा आहे. ती आपण इथून जाताना आपण शूटच करू. आम्हाला कशी काय स्ट्रगल आहे जाताना, बघूया आपण. तर आजचा ब्लॉग करू येईल ऑलमोस्ट 11:30 वाजता. तिथून नाही गेली तर तिथून. 2 ऑप्शन आहेत आमच्याकडे. तर कसा वाटला ब्लॉग कमेंट करा, लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्या. शुभ रात्री, काळजी घ्या.